हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत भरलेली ढोबळी मिरची। ही अगदी छान आकाराने लहान असते। हिला भावनगरी मिरची सुद्धा म्हणू शकतो आणि आकाराने खूप छोटी असल्यामुळे हिला मी स्मॉल शिमला मिरची असं म्हटलेलं आहे। सर्वप्रथम या मिरच्या धुवून घ्यायच्या, या कोरड्या कपड्याला पुसून घ्यायच्या आणि याच्या मधोमध काप द्यायचा आणि यातले बिया बाहेर काढून घ्यायच्या। तर आपण याचे साहित्य काय घेणार आहोत ते बघूया। तर यासाठी एक मोठी वाटीभर आपण बेसन पीठ घेतलेलं आहे। त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालायचं आहे 2 ते 3 चमचे। 1 चमचाभर धने जिरे पावडर टाकायची आहे। त्यानंतर यामध्ये हळद टाकायची आहे 1 चमचाभर, चाट मसाला टाकायचा 1 चमचाभर। आता मिरची ही खूप फिकी असल्यामुळे यामध्ये आपण अर्धा चमचाभर तिखट टाकणार आहोत। त्यानंतर बेसन पीठ घेतलं असल्यामुळे गॅसेस होऊ नये म्हणून या ठिकाणी आपण 1 चमचाभर ओवा घेतलेला आहे। त्यानंतर 2 मोठे पळीभर तेल टाकायचं आहे। त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे। आता यामध्ये तुम्ही हिंग सुद्धा टाकू शकता। आता हे बेसनाचं गोळा भिजवण्यासाठी अगदी कमीत कमी पाणी घालायचं आहे। पाणी जर जास्त झालं तर आपण त्याला काहीच करू शकत नाही। उगाचच बेसन पीठ वाढवावं लागेल आणि सगळी टेस्ट बिघडेल। त्यामुळे सुरुवातीलाच कमी पाणी घालून गोळा भिजवायचा आहे। आता या ठिकाणी आपण एक गोष्ट विसरलेलो आहोत, तर ते म्हणजे लिंबू टाकायचा होता आणि साखर टाकायची होती। तर यामध्ये आपण अर्धा लिंबू टाकायचा आहे आणि 1 चमचाभर साखर घालायची आहे। त्यामुळे आपल्या मिरचीला छान गोडांबर चव येणार आहे। आता हे सारण सगळं मिरचीमध्ये भरायचं आहे। अगदी व्यवस्थित दाबून हे सारण भरायचं आहे। थोडंसं सारण उरलं असेल त्याचे मुटकुळे बनवायचे, ते लहान मुलांना खूप आवडतात। मिरचीमध्ये सगळं सारण भरून तयार झालेलं आहे। आता एका कढईमध्ये तेल टाकायचं आहे आणि एक एक करून सर्व मिरच्या आपण तेलामध्ये फ्राय करायला टाकून द्यायच्या आहेत। अगदी छान रचायच्या आहेत म्हणजे सगळ्या बाजूने चांगल्या शिजून जातील। आता हे मिरच्या असं रचल्यानंतर आपण यामध्ये परत एक पळीभर तेल टाकायचं आहे आणि छानपैकी थोडंसं 2 मिनिटांनी आपण याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे। म्हणजे याला वाफ आल्यानंतर या पूर्णपणे खालच्या बाजूने शिजून जातात किंवा वाफून जातात। आता याची साईड आपण पलटवायची आहे। यांना पुन्हा आपण हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे। त्यामुळे मिरच्या दोघं बाजूने खूप छान होऊन जातात, कुठेही कच्च्या राहत नाहीत। अगदी 10 मिनिटात मध्ये ह्या मिरच्या बनून जातात। आता आपण यावर छान कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। जर या मिरच्या कच्च्या राहिल्या तर खाताना ह्या दाताला चिपकतात आणि कळतं की हे बेसन पीठ कच्चं आहे। त्यामुळे बेसन पीठ कच्चं राहू नये म्हणून याला छान वाफवून घ्यायचं। अगदी बारीक गॅसवर वाफायचं आहे। अगदी मंदच गॅस ठेवायचा आहे, मध्यम पण नाही ठेवायचा। बघा आपली भरलेली मिरची तयार झालेली आहे। किती खमंग आणि चविष्ट अशी मिरची दिसत आहे। तर मग काय माहिती, न सुटलं तोंडाला पाणी। मग करून बघताय ना, नक्की करून बघा आणि मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका। प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब माय चॅनल। थँक्यू।